हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहल फ्री लिव्हिंग आर्ट मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते। आजचा जो टॉपिक आहे तो म्हणजे पॉकेट फ्रेंडली होम डेकोर क्राफ्ट्स। तर इतके छान आणि पटकन बनणारे आहेत आणि तुमच्याकडे ज्या वस्तू आहेत तुम्ही कदाचित टाकून देणार असाल, तर प्लीज थांबा आणि आजचा हा व्हिडिओ बघा। त्यानंतर तुम्ही ठरवा की या वस्तू टाकून द्यायला पाहिजेत की नको ते। आणि काही गोष्टी अशा आहेत ज्या घरातच आहेत पण ते थोडेशा डल पडलेले आहेत, त्या आणखी सुंदर कशा बनवू शकतो हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल। आणि व्हिडिओ बघितल्यानंतर नेहमीप्रमाणे जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ आवडला का। या सगळ्या क्राफ्ट्स मधलं कोणतं क्राफ्ट तुम्हाला आवडलं ते नक्की कमेंट करून मला सांगा। चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया। पण त्याआधी नेहमी सांगते असं की जर तुम्ही आज चॅनल पहिल्यांदा बघत असाल किंवा चॅनल बघताय पण चॅनल सबस्क्राइब करायचा विसरला असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राइब करा। त्याच्या शेजारचं जे बेलचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका। यामुळे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन येतील, जे मी अपलोड करेन त्याच मिनिटाला तुमच्यापर्यंत हे व्हिडिओज पोहोचतील। चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया। आपलं पहिलं DIY असणार आहे ते म्हणजे कोस्टर मेकिंग। हे कोस्टर मी बनवणार आहे जे केकच्या खाली जी प्लेट येते आपल्याला, म्हणजेच MDF बोर्ड असतो, थोडासा लाईट असा MDF बोर्ड असतो, तर तो मी यूज करणार आहे। आपण कधी टाकूनच देत असतो तो, तर त्याऐवजी आपण त्यापासून काहीतरी छान बनवूया। यापासून मी माझ्या आवडीप्रमाणे सर्कल शेप मध्ये मी कट करून घेतलेला आहे। तुम्ही स्क्वेअर सुद्धा कट करून घेऊ शकता कोस्टर्स। याच्या कडा आहेत त्या पॉलिश पेपरने थोडेशा स्क्रब करा, म्हणजे त्याचे जे कडा आहेत त्या प्लेन होतील, छान होतील। आणि यावरती आपल्याला पहिला कोट द्यायचा आहे तो म्हणजे व्हाईट ॲक्रेलिक कलरचा, किंवा तुम्ही जेसो सुद्धा वापरू शकता। हा व्हाईट ॲक्रेलिक कलर छान सुकल्यानंतर आपण यावरती आपल्या कलर कॉम्बिनेशन्सनुसार आपण कलर देऊ शकतो। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर्स द्या, मी माझ्या आवडीनुसार कलर्स देते। अगदी मी सिंपल कलर्स वापरलेले आहेत, सिंपल डिझाईन वापरलेली आहे, कारण मी सध्या बघते तर माझे व्हिडिओज आहेत हे माझे छोटे छोटे फ्रेंड्स म्हणजे स्कूलचे जे मुलं आहेत ते सुद्धा बघतात, तर त्यांना जमतील असं काहीतरी करावं असं डोक्यात होतं, म्हणून हे छान अगदी इझी असणारे कोस्टर्स बनवलेले आहेत। तर आपले हे कोस्टर्स रेडी झालेले आहेत। आता ते सुकेपर्यंत आपल्याला बनवायचं आहे कोस्टर होल्डर। तर माझ्याकडे अशा पद्धतीची जी सिंपल बॉटल होती, रिवाइव्हची बॉटल, तुमच्याकडे ही नसेल तर कोणतीही बॉटल तुम्ही अशा पद्धतीची वापरू शकता। तुमच्याकडे शॅम्पूच्या बॉटल्स असतील, जर काहीच नसेल तर तुम्ही कार्डबोर्डचं सुद्धा बनवू शकता। अगदी सिंपल आहे हे कोस्टर होल्डर बनवणं, कारण जी बॉटल आहे ती मी अर्ध्यातून कट करून घेतलेली आहे। माझ्या आवडीप्रमाणे मी त्याला शेप देऊन घेतलेला आहे। अगदी सिंपल आहे आणि मी जे कोस्टर्स ना कलर वापरले तेच कलर सेम मी कोस्टर होल्डर वरती सुद्धा वापरलेले आहेत। आणि ह्या होल्डर वरती मी दोन्ही साइडला छानसा सिंपलसा मेसेज लिहिलेला आहे। आणि आपल्या अशा पद्धतीने कोस्टर होल्डर सुद्धा रेडी झालेला आहे। याचं फायनल लुक बघा आणि तुम्ही मला नक्की सांगा आजचं हे कोस्टर कसे झाले, कोस्टर होल्डर कसे झाले आहे, तुम्हाला आवडलं का। आणि झटपट आहे, तुम्ही नक्की घरच्या घरी बनवू शकता। आपलं हे दुसरं DIY आहे ते म्हणजे अगदी सिंपलसा छोटासा टेबल मी तयार करणार आहे, आणि ते पण आपल्या आईस्क्रीम स्टिक्स पासून, कारण आईस्क्रीम स्टिक्स ह्या प्रत्येकाच्या घरात असतात किंवा तुम्हाला इझिली तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये मिळू शकतात। आणि त्याचे पाय बनवण्यासाठी मी कलर्सच्या रिकाम्या बॉटल्स वापरणार आहे, कारण आपण ह्या बॉटल कलर संपला की कायमच टाकूनच देत असतो, तर याचा असाही उपयोग होऊ शकतो हे तुम्हाला दाखवायचं आहे। अगदी सिंपल आहे। या आईस्क्रीम स्टिक्स सगळ्या चिकटवून घ्यायच्यात आणि याला तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही कलर करू शकता। प्रत्येक आईस्क्रीम स्टिकला एक छान छान वेगवेगळा कलर दिला तरी तुम्हाला छान वाटेल। जर लहान मुलं करणार असतील तर तुम्ही कलरफुल करू शकता किंवा असा सिंपल वुडन कलर सुद्धा देऊ शकता। अगदी सिंपल से कलर वापरून
अगदी छानसा छोटासा टेबल आपला रेडी झालेला आहे। यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही सजवू शकता। छानशा दिवाळीमध्ये पणत्या लावून हा टेबल तुम्ही सजवू शकता। तर तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा। आपलं लास्ट आणि थर्ड DIY प्लांटर डेकोरेट करणार आहोत आपण। हे प्लांटर आहे ते म्हणजे सिंपल सी चिनीमातीची भरणी। ही सगळ्यांच्या घरामध्ये असते असं मला वाटतं, पण ही बऱ्यापैकी तुम्ही लोणचं ठेवण्यासाठी किंवा चटणी ठेवण्यासाठी, आपला जो मसाला असतो तो ठेवण्यासाठी आपण ही भरणी वापरतो। पण मला वाटलं की ही इतकी सुंदर भरणी पण आपण ही कोपऱ्यामध्ये कुठेतरी चटणी किंवा लोणचं भरून आपण ठेवत असतो। याऐवजी छानसं प्लांट लावून आपण आपल्या घरामध्ये छानसं डेकोरेट करू शकतो। मी खूप दिवस झाले यामध्ये प्लांट लावून ठेवलेलं होतं, पण आता ती थोडीशी भरणी डल वाटायला लागली आणि सिंपल वाटायला लागली। तर यावरती काहीतरी छानसं करावं आणि छान त्याला लुक द्यावा असा विचार होता। तर मला वाटलं की तुमच्यासोबत सुद्धा शेअर करायला पाहिजे। तर अशा पद्धतीने मी सिंपल डिझाईन, पोल्का डॉट्स आणि छानसे लोटस काढून अगदी सिंपल अशी सजवलेली आहे। तुम्हाला सुद्धा नक्की जमेल आणि तुम्ही कोणत्याही प्लांटरवरती ही डिझाईन नक्की ट्राय करू शकता। असं काहीच नाही की तुम्ही अशाच भरण्यावरती डिझाईन तुम्ही करू शकता। आणि छानसे मिरर्स मी यावरती चिकटवणार आहे। तर हा प्लांटर कसा वाटला आणि डेकोरेट केल्यानंतर तुम्हाला आवडला का? आणि फायनल म्हणजे तुम्हाला या तिन्ही DIY मधलं तुम्हाला कोणतं DIY आवडलं, तुम्ही कोणतं घरी करून बघाल हे मला नक्की कमेंट करून सांगा।